आता तुमच्या सावंतवाडीत कार क्राफ्ट घेऊन येत आहे खात्रीशीर कार सर्व्हिस। मारुती सुझुकी कार सर्व्हिसिंगचा मुंबई आणि ठाणे येथील 20 वर्षांचा प्रदीर्घ अनुभव आता आपल्या सेवेसाठी सज्ज। पत्ता कार क्राफ्ट सर्व्हिसेस प्रायव्हेट लिमिटेड, प्लॉट नंबर 21, जुना मुंबई गोवा महामार्ग, चितारी हॉस्पिटल जवळ, कोलगाव भोम, सावंतवाडी। आजच अपॉइंटमेंट बुक करा। ग्रीनफील्ड हायवे होत असताना याबाबत कोणत्याही शेतकऱ्यांची नागरिकांची तक्रार येणार नाही याची आम्ही खबरदारी घेऊ, अशी माहिती गृहराज्यमंत्री योगेश कदम यांनी दिली आहे। शेवटी तक्रार हीच होती की समृद्धीसारखा हायवे, हिंदुत्व सम्राट वंदनीय बाळासाहेबांच्या नावाने आज झालेला हायवे मला वाटतं महाराष्ट्रामधील सर्वात जलद गतीने झालेला तो रस्ता आहे। कदाचित देशात सर्वात जलद गतीने झालेला तो रस्ता आहे आणि आज आम्ही त्या रस्त्याने प्रवास करतो। आज छत्रपती संभाजीनगरला मी आज एका दिवसात जाऊन येतो। मला वाटतं इतकी मोठी उपलब्धी आज त्या विभागामध्ये मिळालेली आहे। तशाच पद्धतीने मुंबई ते गोवा हा प्रवास देखील हा जलद गतीने झाला पाहिजे। मुंबई गोवा हायवे आहे तो देखील आता जवळपास 99% पूर्ण होत आलेला आहे। फक्त 1-2 बायपासचा फक्त आता प्रश्न राहिला, ते देखील काम चालू आहे। परंतु ग्रीनफील्ड हायवे म्हणजे कुठलेही डायव्हर्जन न देता थेट हा प्रवास जवळपास 150 ते 150 किलोमीटरने कमी होणार आहे। म्हणजे मुंबई ते गोवाचा जो प्रवास आहे तो 150 किलोमीटरने कमी होणार आहे। म्हणजे तुम्ही मुंबईवरून दापोलीत समजा तुम्ही दोन तासामध्ये तुम्ही येऊ शकता। मला वाटतं रस्ता होणं ही काळाची गरज आहे। अर्थातच हा विकास होत असताना कुठलाही स्थानिकांना त्रास होणार नाही। स्थानिकांच्या ज्या मागण्या आहेत त्या मागण्या पूर्ण करूनच किंवा स्थानिकांच्या ज्या त्यांचा उदरनिर्वाह आहे त्याच्यावरती कुठेही आम्हाला कोणाची पोटावरती लाथ न मारता सगळ्यांना तिथे आर्थिक घडी व्यवस्थित बसवूनच आपण तो रस्ता तिथे करणार। आणि माननीय एकनाथ शिंदे साहेबांच्या कडे असलेल्या खात्यामार्फत MSRDC मार्फत हा रस्ता होत असताना शिंदे साहेबांनी समृद्धीचा रस्ता हा ज्या पद्धतीने केला तिथे आजपर्यंत कोणाची तक्रार नाही, त्याच पद्धतीने इथे देखील कोणाची तक्रार येणार नाही ह्याची आम्ही जबाबदारी घेऊ।